चला, माझ्या मागे मागे बोला. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओके, आज कोण वाचायला मागतंय? हरे कृष्ण माताजी वाचू. योजना माताजी नक्की वाच. प्रस्तावनापासून वाचायचं ना माताजी? प्रस्तावनाच आहे माताजी. हो. हे भागवत पुराण सूर्याप्रमाणे तेजस्वी असून भगवान श्रीकृष्णांनी स्वधामात गमन केल्यानंतर त्वरित त्याचा उदय झालेला आहे. या कलियुगात घनदाट अज्ञानरूपी अंधकाराने दृष्टीहीन झालेल्या लोकांना या पुराणापासून प्रकाश प्राप्त होईल. श्रीमद भागवत 1.3.43. वैदिक कालातील ज्ञान प्राचीन संस्कृत ग्रंथामध्ये व्यक्त झाले आहे, जे मानवी ज्ञानाच्या सर्व क्षेत्रांना स्पर्श करते. प्रारंभी या ज्ञानाचे संरक्षण मौखिक परंपरेने केले जात असे, परंतु 5,000 वर्षांपूर्वी श्रील व्यासदेव या भगवंतांच्या वाङ्मयीन अवताराने सर्वप्रथम वेदांना लिखित स्वरूप प्रदान केले. वेदांचे संकलन केल्यानंतर त्यांनी वेदांचे सार वेदांत सूत्राच्या रूपात प्रस्तुत केले. श्रीमद भागवत पुराण व्यासदेव रचित वेदांत सूत्रावरील भाष्य आहे. याचे लिखाण त्यांनी आपल्या आध्यात्मिक जीवनाच्या परिपक्व अवस्थेत आपले गुरु श्री नारद मुनींच्या मार्गदर्शनाखाली केले. वैदिक वाङ्मय रूपी कल्पवृक्षाचे परिपक्व फळ म्हणून गौरविलेले हे श्रीमद भागवत वैदिक ज्ञानाचे सर्वात परिपूर्ण व प्रमाणित स्पष्टीकरण आहे. श्रीमद भागवताची रचना केल्यावर व्यासदेवांनी त्याचे सार आपला पुत्र श्री शुकदेव गोस्वामी यांना अवगत करून दिले. त्यानंतर शुकदेव गोस्वामींनी हस्तिनापूर, सध्याचे दिल्ली येथे गंगातटी श्री ऋषीमुनींच्या सभेत परीक्षित महाराजांना संपूर्ण भागवत ऐकविले. परीक्षित महाराज चक्रवर्ती सम्राट तथा महान राजर्षी होते. ज्यावेळी त्यांना सावध करण्यात आले की 7 दिवसात त्यांचा मृत्यू होईल, त्यावेळी त्यांनी आपल्या संपूर्ण साम्राज्याचा त्याग केला आणि आमरण उपोषण करण्यासाठी तसेच आध्यात्मिक ज्ञानाच्या प्राप्तीसाठी ते गंगातटी गेले. परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींना विचारलेल्या एका गंभीर प्रश्नाने भागवताचा आरंभ होतो. परीक्षित महाराजांनी विचारलेले प्रश्न व इतर अनेक प्रश्नांना जे आत्म्याच्या स्वरूपापासून ब्रह्मांडाच्या उत्पत्तीविषयीचे होते. शुकदेव गोस्वामींनी जी उत्तरे दिली ती ऐकून सर्व साधुसभा राजाच्या मृत्यूपर्यंत 7 दिवस मंत्रमुग्ध झाली होती. ज्यावेळी शुकदेव गोस्वामींनी प्रथमच भागवत सांगितले, त्यावेळी श्री सुत गोस्वामी तेथे उपस्थित होते आणि त्यांनी नैमिषारण्यातील ऋषींच्या सभेत हेच भागवत पुन्हा सांगितले. जनसामान्यांच्या आध्यात्मिक कल्याणाची इच्छा बाळगून हे सर्व ऋषी नुकत्याच प्रारंभ झालेल्या कलियुगाच्या दुष्परिणामांचे निवारण करण्याकरिता दीर्घकालीन यज्ञ सत्रांचे अनुष्ठान करण्यासाठी एकत्र आले होते. जेव्हा या ऋषींनी सूत गोस्वामींना वैदिक ज्ञानाचे सार कथन करण्याची विनंती केली, तेव्हा त्यांनी शुकदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांना ऐकवलेले सर्व 18,000 श्लोकांचे श्रीमद भागवत स्मरण करून कथन केले. श्रीमद भागवताचा वाचक परीक्षित महाराजांच्या प्रश्नांची जी शुकदेव गोस्वामींनी उत्तरे दिली होती ती सूत गोस्वामींच्या मुखातून ऐकतो. त्याचप्रमाणे तो कधी कधी नैमिषारण्यात एकत्र आलेल्या साधूंचे प्रतिनिधी शौनक ऋषी यांनी विचारलेल्या प्रश्नांना सूत गोस्वामींनी दिलेली सरळ उत्तरे ऐकतो. अशा प्रकारे एकाच वेळी 2 संभाषणांचे श्रवण होत असते. एक गंगातटी परीक्षित महाराज आणि शुकदेव गोस्वामींमधील संभाषण व दुसरे नैमिषारण्यातील सूत गोस्वामी आणि साधूंचे प्रमुख असलेल्या शौनक ऋषींमधील संभाषण. एवढेच नव्हे तर परीक्षित महाराजांना उपदेश करीत असताना शुकदेव गोस्वामी कित्येकदा ऐतिहासिक घटनांचे वर्णनही करतात आणि नारद मुनी तथा वासुदेवांसारख्या थोर महात्म्यांमधील दीर्घ तात्विक चर्चेचा वृत्तांतही देतात. भागवताच्या इतिहासाची अशी पार्श्वभूमी समजून घेतल्यावर वाचकाला त्यातील संभाषणांचे मिश्रण आणि निरनिराळ्या ठिकाणाहून आलेल्या घटनांचे सुलभपणे आकलन होईल. भागवताच्या कथनात घटनांच्या क्रमवारीला महत्त्व नसून त्यातील तत्वज्ञानाला महत्त्व असल्यामुळे भागवताच्या गंभीर संदेशाचे पूर्णपणे रसास्वादन करण्याकरिता वाचकाने त्याच्या विषयवस्तूंसंबंधी केवळ जागरूक असणे आवश्यक आहे. या ग्रंथाचे अनुवादन AC भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद हे भागवताची तुलना खडी साखरेशी करतात. आपण कुठूनही चाखली तरी ती तेवढीच गोडी अन रुचकर लागेल.
म्हणून भागवताचे माधुर्य चाखण्याकरिता आपण कोणत्याही स्कंदापासून प्रारंभ करू शकतो. अशा प्रारंभिक रसास्वादानंतर मात्र गंभीर वाचकाने प्रथम स्कंदापासून पुन्हा प्रारंभ करावा आणि श्रीमद भागवताचे सर्व स्कंद एकामागोमाग एक असे वाचावेत. भागवताची ही आवृत्ती विश्वातील सर्वाधिक प्रसिद्ध भारतीय धर्म आणि तत्वज्ञानाचे उपदेशक कृष्ण कृपामूर्ती श्रील AC भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या पांडित्यपूर्ण आणि भक्तिमय प्रयत्नांचे फळ आहे. त्यांचे संस्कृत पांडित्य आणि वैदिक संस्कृतीशी आधुनिक जीवन पद्धतीची सांगड घालण्याचे कौशल्य यांचे फळ म्हणजेच या महत्त्वपूर्ण साहित्यावरील हे भव्य भाष्य होय. वाचकांना हा ग्रंथ अनेक कारणांसाठी महत्त्वाचा वाटेल. ज्यांना भारतीय संस्कृतीच्या उगमाचा अभ्यास करावयाचा असेल त्यांना या ग्रंथात भारतीय संस्कृतीच्या प्रत्येक पैलूवर विस्तृत माहिती मिळेल. तुलनात्मक तत्वज्ञान आणि धर्माच्या विद्यार्थ्यांना भागवतात भारताच्या सखोल आध्यात्मिक संस्कृतीचे सूक्ष्म निरीक्षण सापडेल. समाजशास्त्रांसाठी आणि मानववंश शास्त्रज्ञांसाठी भागवत एका शांतिमय आणि वैज्ञानिक पद्धतीने सुनियोजित वैदिक संस्कृतीची व्यावहारिक कार्यपद्धती प्रकट करते, जिच्या सिद्धांताची गोळाबेरीज अत्यंत विकसित सार्वभौम आध्यात्मिक दृष्टिकोनावर आधारलेली आहे. वाङ्मयाच्या विद्यार्थ्यांना भागवत उत्कृष्ट काव्याची सर्वश्रेष्ठ कृती वाटेल. मानसशास्त्राच्या विद्यार्थ्यांना हा ग्रंथ चेतनाशक्ती, मानवी आचरण आणि आत्मस्वरूपाच्या तात्विक अध्ययनाचा मौलिक दृष्टिकोन प्रदान करतो. आणि ज्यांना आध्यात्मिक सत्याचा शोध घ्यावयाचा आहे त्यांच्याकरिता भागवत ग्रंथ एका व्यावहारिक मार्गदर्शकाचे कार्य करतो, जो शेवटी आत्मज्ञान तथा परपसत्याचा साक्षात्कार करून देतो. भक्तिवेदांत बुक ट्रस्ट द्वारा प्रस्तुत अनेक खंडांचा हा ग्रंथ प्रदीर्घ काळापर्यंत आधुनिक मानवांच्या बौद्धिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनात महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त करेल. प्रकाशक. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम.